कोरोना विषाणूंचा संसर्ग रोखण्यासाठी आज जीवनावश्यक वस्तू सोडून शहरातील व्यापाऱ्यांनी आपले व्यवसाय बंद ठेवून खबरदारी घेतली. त्यामुळे शहरातील नेहमी वर्दळ असलेल्या ठिकाणी शांतता होती. गर्दी टाळण्याच्या उद्देशाने जिल्हा प्रशासनाने जीवनावश्यक वस्तू वगळता शहरातील इतर व्यापाऱ्यांना व्यवहार बंद ठेवण्याचं आवाहन केलं होतं. याला शहरातल्या व्यापाऱ्यांनी प्रतिसाद देत आपले व्यवसाय बंद ठेवलेत. शहरातील सराफे व्यावसायिकांबरोबरच अनेक व्यावसायिकांनी खबरदारी म्हणून आपले व्यवहार बंद ठेवून प्रशासनाला सहकार्य केलंय. आज दिवसभर शहरातल्या रस्त्यांवर यामुळे नेहमीपेक्षा कमी वर्दळ जाणवत होती. कोरोना विषाणूचा संसर्ग जगभर फैलावत आहे, त्याच पार्श्वभूमीवर देशासह आणि देशांतर्गत कोणत्याही परिस्थितीत हा विषाणूचा संसर्ग होऊ नये म्हणून वेगवेगळ्या उपाययोजना राबवल्या जात आहेत. जिल्हा प्रशासनानंही विविध उपाययोजना राबवण्याबरोबरच जिल्ह्यातील नागरिकांना, शहरातील नागरिकांना विविध सूचना केलेल्या आहेत. त्यानुसार कालच जिल्हा प्रशासनानं व्यापाऱ्यांना आवाहन केलं होतं की जीवनावश्यक वस्तू सोडून इतर जे व्यापारी आहेत त्यांनी आपले व्यापार बंद ठेवावेत, एकूणच गर्दीची परिस्थिती टाळावी आणि होणारा धोका जो आहे तो टाळावा असं आवाहन केलं होतं. या आवाहनाला शहरातील व्यापाऱ्यांनी प्रतिसाद देत आपले व्यापार बंद ठेवलेत. एकूणच नेहमीच वर्दळ असलेल्या ठिकाणी आज थोड्याफार प्रमाणात शांतता दिसून आली. एस न्यूजसाठी कॅमेरामन अभिजित पाटीलचं मंजित भोसले.